मालवणी कांडे चोर. हॅलो. अरे बाबा कधी येतो? येतोय 2 मिनिटात. आंबे काढूचे आहोत. सामान भरलं. येतं की नाही? हो बाहेर पडलाय. हा चला. हा हॅलो. अरे खय राहुलं? 2 मिनिटात दिले 2 मिनिटात. 2 मिनिटं कोण 2 तास झाले. किती वेळ वाट बघायची? होय बाहेर पडलोय. हो कोण? हो पोचतोय वाटत. ओ नो. काय म्हणतात? बरे असतात मा? हो मी बरोबर. आजकाल दिसणारच नाही का? दिसणार ना? हो. तूच येणार नाही दुकानात. नाही माका सध्या काम खूप असतात ना, त्याच्यामुळे माका योग नाही गावना हल्ली. नक्की कामाच खूप असतो. हो. मागची उधारी आधी ती देतय ना. ती काय मी काय पळान जातोय काय मेलं सांगताच पळान जातोय काय मी? बाकी बरे असस ना तुम्ही? हो मी बरोबर. हे काय या बंदा काय बघतोय? बंदा 1 मिनिट. शिरापुढं मालकाचं पण. हा हो होय मालक येतोय. होय हो बघा इला 1 मिनिटात दिला. हो हा चला. हो येतोय. हा चला. एक काम करा पटकन विमोल द्या. मागची उधारीच नाही दिलं. अरे माका नको ना, मालकांक व्हाया म्हणून सांगतो. पैसे देतो ना तो मालक. ह्या उधार नाही मिळत. याचे रोख द्यायचे लागते. त्याचे देतोय मी. आज ते लगेच जाऊन येतो. इथं खाय ठेवलास. देवा पटकन देवा. पण पैसे घेऊन ये पहिले. पैसे घेऊन येतोय? नाही, हो. तुझ्या नावावर उतरलं. नाही माझ्या नावावर नको लिहू. पैसे घेऊन मालक ना मी नाही ओळखलं. मालकाक मी ओळखतो. मग मी तुझ्या नावावर लिहतो. हा लिहून ठेवा. मी येते वाट बघा. पुढच्या वेळेस पैसे घेऊन यायचे. हा येते चला. हा बाकी बरे ना? हो हा बरं. चला. पैसे घेऊन ये बघ. हो पैसे घेऊन. हो तर जाम मजा आली. आकाश पाण्यात बसलेला मा. हो तर जाम फाटली माझी. काय मग किती वाजता का? लेट झालो रे. 4 वाजले. काय रे काय करता? काय रे गजल जाते मला मालकानं आंबे काढून बोलवलं ना. थांब रे जाशील बस बाई. अरे जाम रे जाशीत का? अरे 5 मिनिटं बसाक नाही तू. अरे 5 मिनिटं काय 2 तास झाले. मी त्याला सांगले 5 मिनिटात येते म्हणून. अजून जाऊ नाही मला त्याच्याकडे. 5 मिनिटं का? आगे थांब जाणार. बस आता बस. थांबते आता काय बहिणीनं काय करतलं. बाकी काय मग जत्रेत गेलास का? गेलो रे. जबरदस्त ना मला. आई पोरा भारी. काका बघ जा. अरे मस्करी करताय रे तू आणि काय मॅडम. हे त्याला स्विमिंग केलं जाऊया मा. होय चल जाऊया. चल येतो मा. अहो काय मला आंबे काढू मग सांगताय का तुम्हाला? उद्या जा. अरे उद्या काढ. पिकले काय काढ माझे कच्चे काढूक नको. काय मेलं तू मला? चल रे चल. अरे बाबा हो फोन येलो हो. पिंका सांग उद्या येते म्हणा. हॅलो. अरे दुपार होय दिली. अच्छा येतो की नाही? होय मालक होय. हो बघा पोचतोय. हो बघा हो तटक्याकडे येईल. तटक्याकडे आंबे काढूया की नको? 1 मिनिटात दिली. 1 मिनिटात. हा चला बघलं आता बा जवानी मालक आम्ही खेळाक जाऊया. चल थांबा. आता मी एक काम करतोय. माझी ती फेवरेट जर्सी आहे ना ती घालून येतं. अरे याचा काय मजा. अरे ही कामाची जर्सी. अरे हा जा बाबा. लवकर या. मी येतोय तुम्ही चला. मी इल्याशिवाय चालू करू नका खेळ. हा चल लवकर या. मालवणी कांडेचोर आयोजित खुल्या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेचा शेवटचा दिवस. अरे किती आहे काय लावला? काय झालं बहिणी रे? अरे सेमी फायनल बाय गावली डायरेक्ट फायनलीत गेलो. आणि तुका बहिणी रे बॅट हाडूक सांगले ती बॉल हाडलं. अरे आपलं गप्प. आरामात जिंकतो. मी असं जिंकलो म्हणजे जिंकलो. बघ मी काय म्हणतो टॉस जिंकलो ना फिल्डिंग घेऊया. अरे आपण बॉलिंग घेऊया. बौद्ध काय रे तू पुणे करा. अरे बॉलिंग आणि फिल्डिंग मध्ये काय वेगवेगळं असतं. मी काय सांगतो ऐक तरी. मी काय सांगतो टॉस जिंकलं ना बॅटिंग घेऊया. मी पहिलं उतरते ना रपा रप मारत येत. टॉस उडवक जातोय. ए तू खाय जातो. अरे माझो पायगुण बरोबर. थांब मी जाते. थांब इथं काय मारीन मुस्काडात. माका बोलवलास का मग? हा जा बाबा. जिंकानी या. काय खालं काय गु. अरे मॅडम
अरे काय कळागत नाही बहिणारा उडवल्यानंतर काय हातीत काय येतं टॉस तास उडू नको बरोबर आहे. मी काय म्हणतोय त्यांच्यानी घेतले ना बॅटिंग आमका फिल्डिंग जाऊ चला इथे बॅट ठेव चल फिल्डिंग जाऊ. पहिल्या इनिंग मधला शेवटचा चेंडू घेऊन येतात बाळू आणि उत्तुंग षटकार सीमा रेषे पार. बॉलिंग करतो रन किती झाले ते बघ. मी एक काम करतो मी पहिलं जातो मी दा म्हणजे मागच जाऊ काय आणि कोणतं चला नंतर मी येतो. सामन्यातील पहिला चेंडू सामना करतील मॅक. पहिलं बॉल खेळलं निर्धाव चेंडू. पुढील चेंडू सामना करतील मॅक. पुन्हा एकदा निर्धाव. पुन्हा एकदा सामना करतील मॅक आणि हा पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. आता बघ ह्याला कोणी उतरवलं रे? काय गेलो स्वतः मोठेपणा करून. बरोबर आहे. काय करतो? बरोबर आहे टम्स घालीन खेळतो बघ बरोबर आहे. वाईट आहे काय करतो चल भेटायची मी जातोय. जा. तुझा चल मी करतोय. अरे बाबा मी करतोय बोललोय ना तुका कधीपासून तू रनच करतो. अरे किती रन झाले विचार तू किती गेला ते सांग. 0 झाले होत पण बाकीचे मी करतोय बाकीचे कधी करतो. अरे करते रे टाक झालो. अरे तू जा तर ओला होतं. अरे नाही मी करते ना तू गप्र रे हे टाके काय गेलो स्वतः मोठेपणा करून. आता मात्र गडी बाद झाला. तू गाव बहिणर तू गाव वैयक्तिक 0 रन्सावर गडी बाद झाला. बॅटला बॉल लागत होता तुझा रे. बॅट बरी नाही रे मी सांगितलं उतरते ताना आहे. तो दर्शक गेला ए दर्शा मॅच जिंकवून द्यायची हा जिंकवतो ते का सगळं शिकवलं. तू काय केलं? शिकवलं म्हणजे झालं. बॅट हे हात ओले झाले रे तवले हात असू दे. तवले असू दे. होय बस आता बस बस. हा. पावर येऊ होई पावर तू काय केलं तर माझे हात तुझं तवले होय हात तवले ते बघलं. समजलं काय ते? काढतले ते काढतले बाळगू आणि दर्शो काढतले गप्प बस आता. आता गप बघ थै लक्ष दे. 2 चेंडू 12 धावा. 2त 12 होय आरामात खेळ बाळगे आरामात खेळ हळू माझ्या अर्को खेळ माझ्या अर्को. 2 चेंडू 12 धावांची आवश्यकता. हा मात्र उत्तुंग फटका 6 धावा. बरोबर आहे एका बॉलात 6 होय आरामात खेळ आरामात मी सांगते ये बस. आता मात्र 1 चेंडू 6 धावांची आवश्यकता. उलटाच प्रकारचा चेंडू हा उत्कृष्ट टोलावला आणि 6 धावा. केसीसी संघ विजयी होतोय. सीसीसी संघाला हरवलं केसीसी संघाने. बाळू मयेकर याची उत्कृष्ट खेळी. ट्रॉफी घेऊन बोलवतात. मी जातोय का प्रभू माहिती सांगा का तू जातलं? अरे मॅच कोणी जिंकवल्या हा बाबा तू जिंकवला. हा हे दी ट्रॉफी दी थांब मान्यवर देतो. मान्यवर कोण ते बघ येतो. हलवणी कांडेचोर. दादा नाही आणि बहिणीला बॉल घेऊन येलो बॅट घेऊन होती ती. मी पहिलं उतरतो पटापट मारतो. बोलवतो असं काय चले झाटले काय करतो चल बाहेर जा तू. अरे बाबा तो मला वाईट होतो मला काय मग ओला होतं. अरे काढतोय रे मी काय किती काढलं अरे मी मॅच काढतोय गौऱ्या जा रे. अरे तू जा मी काढतो तुका धावतो. जिंकलोय आई शपथ जिंकलो. हे आमच्या रांडेचं नको रे आई. पाय टाकून
अरे रांडेच्या खेकाच्या आधी बॅटरी सरवतो.